ते कसं पुण्यवाचन करतात काय ते आम्ही तुम्हाला दाखवतो. चला चला, आता मी बोलली ना, पुण्यवाचन सुरू झालं आहे. पुण्यवाचनची सुरुवात झाली आहे आणि ही नवऱ्याची काकी आणि पुण्यवाचनसाठी आता ही वरमाई सजली आहे. बघा तुम्ही कशी दिसते आहे ती. चला मग आता पुण्यवाचनचा व्हिडिओ करू, नंतर लग्नाचा मुलगा आहे त्याची तयारी करतायत, बघू शकता तुम्ही. मागील पांढरा हा मागील पांढरा मागील पांढरा
आपला आजचा कार्यक्रम पुणेवचनचा संपन्न झालेला आहे. तुम्हाला जर का आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.